चला मित्रांनो, काम आम्ही इकडे व्यवस्थित केलं, लाव झाडा बिड्या लावला व्यवस्थित. त्या सांगितलंय मी, परत काय सांगतो? मी सांगतोय मी केलं लावलंय ती, म्हणजे माका सांगा नको. तर काय नाही डोक्यात मग मी सांगतोय. ह्याच्या डोक्यात काय ती जरा झाडा मोठी होऊ दे. जर थेंबरेली झाडा मधी मध्ये लावल्यान गोंड्यानी तिरड्यानी थेंबरेली आणि ती मेली बिली तर ह्यो जबाबदार. तुका वरती येऊ काय झालेला? वरती काय ते पिशवी होती किती माझ्या. काय किती सामान आहे या? हे कसं घेणार आहे? मग कसं घेणार म्हणजे? हे काय आहे? कसं घ्यायचं म्हणजे एवढं काय त्यात आहे? तुका सांगणार, टाइमपास करत बसलोय खाली. हॅलो, किती अजून येऊ ही? हा ढकला. एवढी बारकीच होती हीच लावची आहे? नाही दुसरी. मग ही कशासाठी आहेत? ही थंय तुका दाखवते. चल काय कळणार नाही धोंडे. तर हे आणलंस तिरडे बिरडे हो, आणि याल सगळे सांगितलं? सगळं घेऊन आले, काय नाही ठेवलं. ओके चल मित्रांनो, एवढी धांदल बघून तुमका कळलं असत आम्ही खाई चालला होती. ह्या आधी लागत आधी फटकी ते अगो काय खुळ्यासारख्या बघत. तर मित्रांनो आता चाललो आम्ही दाबोळ्यात आणि हॅलो तिकडे झाडं लावायचं सगळं प्लॅनिंग आहे. झाडं लावायची पण, आणि आधीची आपली जी वेल वगैरे आलेलं आहे त्यांना खत पाणी सगळं करायचं आहे. आणि त्यासाठी चाललोय मी, पुष्पा आणि पुष्पा नाही पुनगे आणि मागे ते बघा भाऊजी आहेत. थांब तुका करतोय दाबोळ्यात जाऊन दाबोळ्यात गेल्यावर करतोय. हा चलो उघडा दरवाजा. तर मित्रांनो पोचलोय दाबोळ्यात आणि आता इथे रिमझिम थोडा पाऊस सुरू झालाय, पण पावसाचं वातावरण आहे आणि पाऊस तर पडणार आहे. आणि हे बघा हे कसं टाकलंय सगळं, हे सगळं आता बाहेर काढायचं आहे. घेऊन जा. हे होय रुजतील ते परत, मग ते छोटे रुजले तर मग काढून मागे लावू शकतो परत. मग झाला नाही ह्यो काढूच आता. लय तोललो गेलो तो त्यांनी तिकडून दांडव ठेवलाय नाही. वारोत तेवढं असतं. वजा झाला ते काय वजा बघ किती धरलेत बघ किती मरणाचे. इंका ती फुलं बघूच आहेत खायची आहेत ती. तुका आता काय काय लागणार आहे? फावडा एक हा पहिला तर कढीपत्त्याचा लावून टाकाय. तर बघ ती एक जागा आता कडे. हा हे आपले मिडबा बाजारात घेतलेले हे आल तिरडे ते समोर लावणार आहेत ना. मग समोरच मग असं डायरेक्ट टाकल्यावर धुपन जाणार नाही. तर तुका बोल माती टाकू मी बरोबर त्याच्यावर माका माहिती नाही की. तरी पण आपलं मी सांगतोय, तुका कितपत माहिती आहे मला माहित नाही ना. आणखी हाणू होती भेंड्याची झाडा चुकला तर याच्यातली डबल इले ती लाव ना. ही बघ ही ती नको, ती असं द्या आता ती काढू नको. त्यांना एक तर जीव केवढा त्यांचो पाय दिलंस तू त्या दिवशी यात तोडलंस. कढीपत्ते ते बबलूच्या आईने दिलेल्या हे असे लावचे काय. आता सध्या होय ना मांडव पण येऊन दे, मग तो याच्यावर जातील. मी गाडवाचा लगीन सांगत होतोय कॉल्याचा. मग तास मांडव म्हणजे हा मग तास ते 2 तगडे हे लावणार मेडकी. तुझा मांडव नकोय. मग त्याच्यावर ना तो वर जाणार असं काय. 150 तू मी आणि दुसरी आयडिया काय देतो ते म्हणजे बाबल्यान कसे ठोंबे लावले आणि ते असे असे परतून येईल तिकडे जाऊ. हा पण हे ठोंबे हय राहणार नाही वारो मारणाचा. हा मग मी तू माझं ऐकत नाही. मी 2 तुला सांगलेलं ऑप्शन खरं आण जा तू. या रुजणार नाही, या रुजणार नाही. या ह्या रुजत कसं आधी एवढे लोकांनी विचारतय गो बाबा पुढचा तुझा. अरे प्रश्न पडतात. कुडगे असले तरी कुडगेकच प्रश्न पडणार. हो हे मॉप झाले आहेत ना तोशाचे, मग तेच काढू काय ते आधी असं दे ते वर चढत टाकत त्यांच्या थरमरती ते थरमरती एक मुठच टाकलं. मरणाचा टाकू विचारताय तू मेले तो किती टाकू.
मग ह्या सेंद्रिय आहे आता. हा. मग हे का असं नाही मी आपला आम्ही जर थोडं थोडं ते टाकतो. युरिया बिरिया असतं तर थोडा थोडा टाकूचं लागतं. शेवटी खोळ्याचं ऐकलं की नाही, खोळगोच हुशार असता. मी कधी असला घातलंय नाही. मग ह्या कथा काय आम्ही होत शेण नाही, घालतो. याच्यात सगळं असतं. चिबूड फक्त पावसातलेच जात की नंतर सगळा पावसातलाच हा. हे भेंडी राहणार नाही होत. भेंडे राहती कसे मी पाणी घालणार चालत. राहणार मग. काय कर माहितीये हम्म, आता ते एवढे एवढे व्हायले हम्म. की ते कट आता करू? हा कट करायचे. मग ते हे- याला अंकाने कट करून काय नाही यांच्या डेंगावर कर. हम्म. घेवड्याची येल राहता ना पण. आणि मित्रांनो इथे पाऊस बघा किती असतो तो. गावी जेवढा पाऊस पडतो त्याच्यापेक्षा डबल पाऊस इथे असतो. वारा जास्त असल्यामुळे पाऊस जास्त वाटतो. हा बघा. या पावसामुळे आमचं काम सगळं अर्धवट राहिलेलं आहे. त्याच्यावरून वेळ आता तर लावल्यावर बघा ते 4-5 दिवसात वर चढते. मग पण ते असे असे त्याच्यात अडकणार नाही का याच्यात? नाही अडकणार ते व्यवस्थित जाणार व्यवस्थित. ती कुठे नजर असता काय माहिती तुझी. हे तोड का काय बाकी कसं ह्या लेक्चर. प्रश्न पडले की विचारू आहे बाबा. हे वाऱ्यान राहणारच. हो वाऱ्यात राहणार काही करतात हो. तर आता मित्रांनो पाऊस थोडं कमी झालेलं आहे आणि पुन्हा कामाक सुरुवात. मच्छा बाजूला राहा. मच्छा बाजूला राहतो. आता पुढच्या टायमा काय तर एकदम वर झालेलं असणार का? लगेच धरती रे काय पुढच्या टायमाला. हां सही आहे. मग तुलाच ठेवलं पाहिजे आता इथे. ते दगड आणून देऊ बदला बाजूला लावायला. आधी नको वाईट थांब जरा. हां ठीक आहे. तुका काय तुका भुशी ना की विचार तर नंतर बोलशील, नंतर बोलशील. हा हो ऐतिर शिरडा मारा. थांब. हे ठेवायला का? काढू नको. नाही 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 थांबा. निघणार तो काढलं तर का निघणार मग ढेंगावर करणार. नाही. जगला तर जगात नाही तर नाही जगत. कारण की होय ना ह्या सगळं काढून नंतर हे चिऱ्यांचा एक करून घ्यायचा फाउंडेशन. कारल्याचे कायमचं नाही आहे तो. हा दरवर्षी येतात तो आपोआप. हा ते बिया पडल्यात म्हणून ते. पुणग्या लावता कसली वांग्याची झाडा रोपा. किती 5च होती? तिथे लावली 2. होय मग ती लाईन पुरी केलं. हुशारच तसं. खत टाकलं की नाही एवढं आणलंय तर? खट पहिला अगोदर टाकलं नंतर तर पुन्हा टाकलं. चालेल. मरा होई म्हणजे काळा छा केलंच. नाही ते काय खटवलं टाकलं दोनदा आणि की वर ढेंग करणार नाही ती. तुला कळतं त्यांच्या पोटापुरती त्यांना घालूच असतं. लहान जीव तो. चालत. मोठो जीव असला की जास्त घालायचं. हा ओके. तू मोठो जीवस की लहान जीवस? मी मोठा आहे. दोडक्याच्या हवी लावलास? हां. मग कारल्याचा त्याच्यातच लावूया. गो तो बघ तो बघ. काय कारल्याचं काढू नको. एकच आहे तो बघ काढलेलो आता वर बारको तो लटकता बघतो. तो त्याच्यात खेळता आणखी. रवान दे गो. मग ह्यांची काय मी शाश्वती देऊ शकत नाही. मी बंद करणार आहे तेव्हा काढूचे लागणार. ते फुलाक लागले म्हणून तो काढू नको म्हणून सांगितलं. हां मग एवढ्यात नाही काढी तो. लोका पडवळ्याचं तो पडवळ्याचं मांडव घालतो. आम्ही एका मांडवात दोडक्या भोपळ आणि तवशी. कारागीर कोण आहे आपल्याकडे? ही कसली चिबूड? सगळी चिबुडाचीच आहेत? नाही ती मग? तवशाची आहे. पता थंय लावतं डायरेक्ट. बरं. 5:50 झालेत आणि अजूनही आम्ही इथेच आहोत. 3:30 वाजता आलो आहे. म्हणजे 3:30 4:30 5:30 2 तासापेक्षा जास्त होऊन गेला वेळ. आणि आता अजूनही झाडं लावायचं काम चालू आहे. हे बघ हे ना तिरडे लावलं. हे बघ हे आईला फोन लावलाय. समजला? एक तिरडो आणि एक गोंडो. हो बघ ह्यो पण तिरडोच आणि एक भेंडो आणि
तिथं बघ गोंडे. एक लाईन सोडून एक लाईन सोडून गोंडे आणि तिरडे. दिमाग कोणचा आता सांग. काय नाही डिमाक असा घे. थांब काकी माका थांब मग हा पाठी जातोय इकडे. पाठी जातोय आणि हे बघ त्यांनी या लावलेले जास्वंदी. हे बघ त्यांनी त्या लाईनीत लावल्या नाही पुरे. ते त्या दिवशीच्या व्हिडिओत बघितले नाही. बघितल्या तरी पण तिला दाखवतोय. आणि ही बघ बाग काय फुलवल्या ना ती. ही तवशी. हे बघा मित्रांनो कसं लावून ठेवलंय हे. बाजूला दगड वगैरे लावून सगळं पद्धतशीर केलंय. हे दोडक्याचे. पुन्हा सांगता ऐका. घे ते आताच लावलेले तू आज जरा ताट होऊन दे त्यांका. इकत आणलेले होते. जमिनीत धरून देत पाळा. आणि हे भोपळ्याचे. असं ते शिरडा वर जाऊच्यात ते. वर जाऊच्या. घे जातात वरती. तुका माहिती की बाहेरच्या औषधीच्या बघ जाताकडे याच्यात हे केलेले असते मांगरा जातात. तुका माहिती की माका माहिती. सगळं ही तुकाच माहिती. मरणाची आहेत. ही पालेभाजी भेंडो हे पालेभाजीचे सगळे डांग. लाल माठ असं लाल सांग. माठ बघा. हा हे होय कढीपत्तो. हे भेंड्याची दिसतात. हा हा ह्याच्यात पण भेंड्याची आहेत ह्या वळीत. ही बघ तकडे याच्यात या बघ चुलीच्या तकडे मागे मागे चुलीच्या तकडे. मागे जी चिकन वाली चूल आहे ना चिकन वाली. ह्यो कढीपत्तो. ह्यो चुरून चुरून नाही सुरून. चुरून रे माझ्या भाषेत ग बस. तेव्हा बघतात तकडनं. ते बघून दे. हे बघ ह्यो कढीपत्तो सगळं. आणि असं सांग. ही मिरचीची रोपा. हम्म. ही बघ. आणि आणि हे या सगळे दाखव पालेभाजीचे डॉम. परत तेच दाखवते. ते तिका सोयीन व्यवस्थित दाखव. म्हणजे त्यांना वाटेल की जास्त अजून लावलंय. ही वांगी पुन्हा खाली लावलेली आहे ती बघ. हा दिसली. ही बघ हई किती रोपात 5. ही कारल्याची येईल. हे कारल्याचे येईल. रतांब्याचा. आणलेली ती. हा या जामचा. जाम. जाम जाम. हे तो औषधाचे याल पुन्हा खाली लावले. पुन्हा खाली तवशाची हाल. पुन्हा खाली चिरडा. नाही ते जमिनीवर जाऊन नको दे. ते जमिनीवरच होत. काही नाही होईत घे माका विचारून घे. आणि ही बघ ही चिबूड. चिबूड. अळू दाखव केवढा झाला आणि ही का. बघ ही चिबडाची आणखी रुजली होती बघ झाडा. आपणच ही बघ. हा हा आणि ह्या आता अळू लावला बघ. त्या भाजीचा ह्या वडीचा. या ऐक तरी ह्या वडियाचा अळू आणि ह्या भाजीचा. तात्ता भाजीचा. या भाजीचा या काय मोत झाला घेऊन जा. ए त्याच्यात वाटतं ना? त्याच्या बाजूक ना माका वाटतं त्या दुधी अळू लावल्या ना. ह्या बघ ती सांगता ती ह्या दुधी अळू होता कळला. म्हणजे वडी पण होता ना त्याची. याची वडी पण होतात आणि अळू पण होता. आणि ह्या अळूचा नुसता आता भाजीचा कळला मग आता. या बॉय पण लावला अजून. घे तेच इसरला भानू फटके म्हणजे इसरला. आता ह्या पुढच्या चिकवीन time चिकविनीचा. ही चिकू धरणार. मग खायला येणार. कधीतरी ये नाही तर सगळं घेऊन जा. बोल मूर्ख बोल. तर मित्रांनो बघितली कोणती कोणती झाडं लावली आहेत. मला वेगळं सांगायची गरज नाही लागली म्हणून मी तो फोन चालू असतानाच कॅमेरा चालू ठेवलेला. तर आता बघू चहा वगैरे पितो आणि निघतो. बघा आधी जाऊन बसलं पण. धन्यवाद हा मंडळ आभारी. चला तर मित्रांनो आम्ही आता निघतोय घरी. भेटूया नवीन भागात. परत पुण्या कधी येता बघूया. पुढची कामं करू. पुढचं काय रान काढायचं नाही आहे ना. तू सगळ्यात आहे ना. छान आहे. पुष्पक पण घेऊन ये ना. पुष्पा आता आणायचं होतं ना तिथे होता तेव्हा. पुष्पा तर बाबल्याचं काम करत राहता.
हा पुष्पन बाबल्यान पुष्पाचा उपयोग केले ना मी तुझं माहित का हे बघ असं. हा पण वरची ही जागा जास्त ठेवू नको यासाठी कॅमेरो असो. आता दिसलंच पूर्ण. दिसली हे ह्याच्यात तुका डिस्प्ले जरी या त्याच्यात डिस्प्ले नाही या तुका अंदाज पंचे लक्षात घेऊची तुझी फ्रेम केवढी आहे ती समजलं. तर चला मित्रांनो काम आम्ही इकडे व्यवस्थित केलं लाव झाडा बिड्या लावला व्यवस्थित. त्या सांगितलंय मी तू परत काय सांगतो. मी सांगतोय मी केलं लावलंय ती म्हणजे माका सांगा नको. डोक्या माझा तर काय नाही ह्याच्या डोक्यात मग मी सांगतोय ह्याच्या डोक्यात काय ती जरा झाडा मोठी होऊ दे. जर थेंबरेली झाडा मधी मध्ये लावल्यान गोंड्यानी तिरड्यानी थेंबरेली आणि ती मेली बिली तर ह्यो जबाबदार. वा कारण कसो वा वा थांब या भारी थांब तू असं पकड असं मी पण पसंत आहे. म्हणजे लावायची स्वतः पण जगली तर तुझं नाव मेली तर माझं नाव नाही जगान देत माझी इच्छा पण ती कशात माहिती तरी पण माझं नाव ना मग जगली तरी थांब तुझात नाव येऊन देत. तर काय माहिती एक तर कसलं तर झाड क्रिसमस ट्री ताच तायाक झाडा आणि पोपळ. माका सांगा क्रिसमसच्या झाडान असं थेंबरे म्हणजे पाणी पडान थेंब पडान थेंबे तळीसाचे त्या झाडांवर खाली लावलेल्या झाडांवर पडला. किती झाडा एक वेळ कुसत म्हणजे मी चांगला तर सांगतोय थेंबरे चांगल्या मनात लावलेली असतील. माझा मत थय लावचा नव्हता माका ते चांगल्या ठिकाणी लावचा होता पण ह्याचा मत थय लावचा म्हणून थय लावलं म्हणून ते बाकीचे गुंडे मी तकडे लावले त्याच्यावर. ह्याचा डोक्या पण मधीच लावल्या ना त्यांनी तुमका जे होती धरा की सांगतोय. तर ह्याचा डोक्या या असा त्याच्यामुळे मी काय बोलत नाही. ओके बाय बाय. चला तर पुढच्या भागात नवीन व्हिडिओ पुढच्या भागात भेटाया.